अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। हा आम्ही महिला मेळावा आयोजित केला आहे। ह्याच्यामध्ये मुख्यतः नीलमताई राणे तसेच दीपकभाई केसरकर शालेय शिक्षण मंत्री यांचं मार्गदर्शन करण्यात येणार आहे। आणि हा मेळाव्याच्या माध्यमातून आज सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी यामध्ये महिलांची संख्या जास्तीत जास्त आहे मतदारांची, आणि त्या माध्यमातून आपण सगळीजण आपले जे राणेसाहेब आहेत त्यांच्या पाठीशी राहावे हा एक उद्देश आमचा शिवसेना महिला आघाडीचा आहे। आणि त्याचमुळे आम्ही हा सर्वांनी मिळून महायुतीचा मेळावा भव्य असा महिलांचा घ्यावा असं आमचं ठरवण्यात आलेलं आहे। किती वाजता आहे? हा 2-3 वाजता सुरू होणार आहे संघात। त्याच्यामध्ये दोडा मार्ग, वेंगुर्ला आणि सावंतवाडी, आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत महिला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।